बघितलत ना मित्रांनो, या व्हिडिओमध्ये हा कसला आवाज होता? अगदी बरोबर, हा आवाज होता घोरण्याचा. तुम्ही पण ह्या आवाजाने त्रासलेले आहात का? मग काळजी करू नका. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की घोरणे कसे कमी करता येईल, ते पण अगदी नैसर्गिक आणि घरगुती उपायांनी. चला समजून घेऊया. घोरणे ही एक सवय नसून हा एक आजार आहे. आणि हा असा आजार आहे की इतरांची झोपमोड करणारा. मात्र या आजारी व्यक्तीला, अर्थात त्या घोरणाऱ्या व्यक्तीला काहीच पडलेले नसते. त्यांना आपल्याला असा कोणता आजार आहे हेच माहीत नसते. त्यामुळे ह्याचा त्रास त्यांना न होता त्यांच्या शेजारी झोपणाऱ्या व्यक्तीला होतो आणि त्यांच्या झोपेचे 12 वाजलेले असतात. घोरणाऱ्या व्यक्तीला वाटत असते की हा आजार त्यांच्यासाठी त्रासदायक नाही आहे, तर ते तसे नाही आहे. कारण या आजाराचा त्यांना काही त्रास होत नसला तरीही त्यांच्या शरीरासाठी खूप घातक असू शकते. घोरणारी व्यक्ती कधीही गांभीर्याने ह्या आजाराचा विचारच करत नाही की हा आजार का होतो, घोरणे म्हणजे काय. घोरण्यामुळे आपल्या शरीरातील रक्तदाबाचे प्रमाण निम्म्यापेक्षा कमी झाल्यास आपल्याला हृदयविकाराचा झटका म्हणजेच अर्थात हार्ट अटॅक येऊ शकतो. त्यामुळे ह्या आजारावर दुर्लक्ष करणे चुकीचे आहे. घोरणे म्हणजे काय? तर घोरणे म्हणजे आपल्या शरीरातील श्वसन यंत्रणेचा दोष आहे. आपल्या शरीरातील तोंडातून, नाकातून श्वासोच्छवासाद्वारे घेतली जाणारी हवा नीट वाहत नसल्यामुळे एक प्रकारचा आवाज निर्माण होतो, त्याला आपण घोरणे असे म्हणतो. घोरण्याची लक्षणे कोणती? दचकून जाग येणे, झोपून उठल्यानंतर चिडचिड, अस्वस्थता, डोकेदुखी सुरू होणे, एकाग्रता कमी होणे, सतत लक्ष विचलित होणे, मूडमध्ये बदल होत राहणे, उदास, चिडचिडणे, कंटाळवाणे वाटणे, झोपेतून वारंवार लघवीसाठी जाण्याची इच्छा होणे, जागे झाल्यानंतर घशात किंवा तोंडात कोरड पडणे, झोपेतून खूप घाम येणे, सतत वाईट स्वप्न पडणे. घोरण्याची कारणं कोणती? तर वजन वाढलेल्या व्यक्तींच्या गळ्याजवळ चरबीच असते, तेव्हा घोरण्याचा त्रास उद्भवतो. बहुतेकांना अनुवंशिकतेमुळे घोरण्याची सवय असते. अति धूम्रपान करणाऱ्या लोकांमध्ये पण ही सवय तुम्हाला पाहायला मिळते. अनेकांना एखाद्या गोष्टीची ॲलर्जी असल्यास घोरण्याचा आजार उद्भवू शकतो. घोरणे कमी करण्यासाठी उपाय: सकाळी गरम पाण्यात अर्धा चमचा तिळाचे तेल टाकून 5 मिनिटे गुळण्या कराव्यात, त्याने घोरणे कमी होते. रात्री झोपताना पाठीखाली उशी घ्यावी, मान खाली टाकावी व दोन्ही नाकपुड्यामध्ये थोडेसे शतावरी तेल, ज्येष्ठमध तेल टाकावे, घोरणे कमी होईल. रात्री झोपताना पंखा किंवा AC च्या खाली झोपू नका. पंखा किंवा AC ची सरळ हवा लागल्याने श्वासनलिका आकसतात. भरपूर पाणी प्या. शरीरात पाण्याच्या कमतरतेमुळे नाक आणि गळ्यामध्ये कफ वाढतो, ज्यामुळे श्वास घेण्यास अडचण येते. दिवसभरातून 3 ते 4 लिटर पाणी प्या. योग साधना करा. योग साधना केल्याने घोरण्याचे प्रमाण कमी होते. त्यासाठी कपालभाती आणि प्राणायाम फायदेशीर. आहारावर नियंत्रण ठेवा. रात्रीच्या वेळी जास्त खाणे टाळा. झोपण्याआधी कफ वाढणारे पदार्थ खाऊ नका, जसे की दूध, ऑइली फूड, चॉकलेट आणि गोड पदार्थ खाऊ नका. घोरणे कमी करण्यासाठी लसूण आणि मोहरीच्या तेलाने मालिश करा. 2-3 पाकळ्या लसूण आणि मोहरीच्या तेलात टाकून गरम करा आणि ते तेल छातीला
मॉलिश करा. त्याने तुमच्या घोरण्याचे प्रमाण कमी होईल. मध प्या. रोज झोपण्याआधी 1 चमचा मध प्यायल्याने गळ्याच्या रक्तवाहिन्यांना आराम मिळतो आणि घोरण्याच्या समस्या दूर होतात. तसेच मिठाच्या पाण्याच्या गुळण्या करा. मिठाच्या पाण्याच्या गुळण्या केल्याने वाहिन्यांमधील सूज बरी होते आणि घोरणे बंद होते. गोड पदार्थ खाल्ल्यानंतर त्याच्यावर पाणी पिणे टाळा. त्यांनी घशातल्या वाहिन्या आकसतात, ज्यामुळे घोरण्याची समस्या. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कळवायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूच अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.